नमस्कार मंडळी. गोव्यात पहिल्यांदाच रंगतोय गोमांतक मराठी नाट्य महोत्सव 2026. 5 एप्रिल ते 9 एप्रिल संध्याकाळी 7:30 वाजता होंडा, हापसा, मडगाव, पणजी या शहरांमध्ये होणार आहे गोमांतक मराठी नाट्य महोत्सव हा भव्य सोहळा. यावर्षी या महोत्सवात आम्ही सादर करणार आहोत सध्या सगळीकडे गाजत असलेलं आमचं क्लासिक सुपरहिट कॉमेडी नाटक. प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित आणि प्रतिमा कुलकर्णी दिग्दर्शित सूर्याची पिल्ले. तुम्ही गोव्यात कुठेही असा, होंडा, म्हापसा, मडगाव, पणजी इथे येऊन खळखळून हसण्यासाठी आमचं नाटक जरूर बघा. नाटकाचं नाव लक्षात आहे ना? सूर्याची पिल्ले. गोव्यात एक खूप मोठं वादळ येणार आहे. हास्याचं वादळ, सगळे खूप हसणार आहेत. गोमांतक नाट्य महोत्सव 2026. लाडकी विहीन योजना. डॉक्टर म्हणतात जास्त हसणं आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि आम्ही तर फुल डोस घेऊन येतोय. 5 ते 9 एप्रिल मध्ये पोट दुखेपर्यंत हसायला तयार आहात ना? नाटकाचं नाव माहितीये ना? लाडकी विहीन योजना.